मावळ तालुक्याला पिण्याच्या पाण्याचे मुख्य स्त्रोत असलेल्या पवना धरणात सध्या 42% इतका पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी हा 47% इतका पाणीसाठा शिल्लक होता, मात्र यावर्षी पाणीसाठा 5% कमी झालाय. 1 जून पासून आज अखेर 2722 मिलीमीटर एवढा पाणीसाठा असल्याची माहिती पवना पाटबंधारे विभागानं दिली आहे. जगद्गुरु संत तुकारामांच्या देहूनगरीत पाणी टंचाईची भीषण परिस्थिती निर्माण झाली. एकीकडे इंद्रायणी नदीतील पाणी आटलंय, तर दुसरीकडे बोडकेवाडी पाणी उपसा केंद्रात जॅकवेलपर्यंतही पाणी पोहोचू शकलेलं नाही. इंद्रायणीतील पाणी आटल्यानं नदीतील देवमाशांचं अस्तित्वही धोक्यात आलंय. धरणातून इंद्रायणीत पाणी सोडण्याची मागणी देहू संस्थाननं केली आहे, तर बंधारा लिकेज दुरुस्त केल्यास पाणी टंचाई दूर होईल असं नगरपंचायतीचं म्हणणं आहे. बीड तालुक्यातील बेलखंडी पाटोदा गावातील महिलांनी ग्रामपंचायतीवर हंडा मोर्चा काढला. आक्रमक महिलांनी सरपंचाला घेराव घातला. बेलखंडी पाटोदा गावातील महिलांना उन्हाळ्यात पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय. हातपंप, बोरवेल आणि ग्रामपंचायतीकडून पाणीपुरवठा बंद आहे. रात्री अपरात्री पाणी भरावं लागतंय. याविरोधात आंदोलन करून पाण्याची मागणी करण्यात आली. औरंगाबादमध्ये पुंडलिक नगरमध्ये पाणी प्रश्न चांगलाच पेटला आहे. संतप्त नागरिकांनी भाजपच्या नेतृत्वात आंदोलन केलं. सकाळी काही महिला पाण्याच्या टाकीवर गेल्या आणि दगडानं कुलूप फोडून त्यांनी टाकीजवळ प्रवेश केला, तर टाकीवर चढत भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलं. अपुरा पाणी पुरवठा, सततचं लोड शेडिंग अशा समस्यांमुळे सध्या नागरिक हैराण झाले. उकाड्यामुळे थंडगार सरबत फळांचे रस यांची मागणी वाढली आहे. डिझेल दरवाढीमुळे फळं महागल्यानं फळांचे रसही महागले आहेत. आतापर्यंत 25 रुपयांना मिळणारा मोसंबीचा रस आता 45 रुपयांच्या घरात गेलाय. सिन्नरच्या सय्यद पिंपरीतील द्राक्ष व्यापाऱ्यांनी गेल्या हंगामातील 5.5 लाख रुपये थकवलेत. शेतकऱ्यांनी द्राक्ष व्यापाऱ्यांकडून थकबाकीची मागणी केली आहे. दरम्यान द्राक्ष न दिल्यास व्यापाऱ्यांनी बागांची नासधूस करण्याची धमकी दिल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. सरकारकडून कापसाच्या आयातीवरील कस्टम ड्युटी माफ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नवा निर्णय आजपासून लागू झाला असून येत्या 30 सप्टेंबर 2022 पर्यंत कापसाच्या आयातीवर कोणताही कर लावण्यात येणार नसल्याचं अर्थ मंत्रालयानं स्पष्ट केलंय. राज्यात विद्राव्य खतांचा ठणठणाट झालाय, त्यामुळे फळ पिकं भाजीपाला उत्पादनावर मोठा परिणाम झालाय. पुरवठादारांकडे खतांचा साठा नाही. आयात केलेली खतं कधी येणार याची शाश्वती नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. आयात केलेली खतं 70% महाग झाली आहेत. खत टंचाईमुळे शेतीमालाच्या उत्पादनावर मोठा परिणाम झालाय. उन्हाळ्यात जंगलांमध्ये वणवे लागून वनसंपदेची मोठी हानी होत असते, यावर यवतमाळमध्ये वन्यप्रेमी MH29 हेल्पिंग हँडनं नवं तंत्रज्ञान अंमलात आणलंय. फायर ब्लोअर मशीनच्या सहाय्यानं जामटेकडी परिसरात लागलेली आग अवघ्या 2 तासात विझवण्यात आली. त्याआधी वनविभागाला या मोहिमेची माहिती देण्यात आली. या प्रयत्नांनी वनसंपदेची मोठी हानी टळली. पिंपरी चिंचवडच्या पिंपळे सौदागरमधील ट्रायोज वसाहतीतील एका सदनिकेमध्ये आग लागली. ही आग इतकी भीषण होती की सदनिकेमधील फर्निचर अक्षरशः जळून खाक झालं. सुदैवानं सदनिकेमधील रहिवासी काही कामानिमित्त बाहेर गेल्यानं अनर्थ टळला. आग नेमकी कोणत्या कारणांनी लागली त्याचं कारण अस्पष्ट आहे. भंडारा जिल्ह्यातील करडी आणि आसपासच्या गावातील शेतकरी लोडशेडिंगवरून महावितरण विरोधात आक्रमक झाले. लोडशेडिंग त्वरित बंद करण्याची मागणी करत शेतकऱ्यांनी महावितरण कंपनीच्या कार्यालयासमोर ठिय्या दिला. गेल्या 5 दिवसांपासून आकस्मिक भारनियमनाच्या नावाखाली शेतकऱ्यांना फक्त 2 ते 3 तासच वीज पुरवठा केला जातोय, त्यामुळे कसंबसं जगवलेलं पीकही हातातून जाण्याची भीती निर्माण झाली आहे. गोंदियाच्या खातिया गावात यादीत नाव येऊनही कर्जमाफी न झाल्यानं वासुदेव तावडे हा गावकरी थेट मोबाईल टॉवरवर चढला. जवळपास 12 तासांहून अधिक काळ ते टॉवरवरच राहिले. जिल्हाधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यावरच खाली उतरू असंही सांगितलं. मुलाच्या अपघाती मृत्यूची पोलीस माहितीही देत नसल्याचा त्यांचा आरोप आहे. या प्रकारामुळे प्रशासनाची मात्र तारांबळ उडाली. तुळजाभवानी देवीची चैत्र पौर्णिमा यात्रा सुरू झाली आहे. पुढील 3 दिवस म्हणजे 16 एप्रिलपर्यंत उत्सव असेल. लाखो भाविक दर्शनासाठी येणार असल्यानं मोफत बायोमेट्रिक दर्शन पास बंद करण्याचा निर्णय तुळजाभवानी मंदिर प्रशासनानं घेतलाय, तर मंदिर मध्यरात्री 1 वाजता दर्शनासाठी खुलं केलं जाईल. कामदा एकादशीच्या मुहूर्तावर कोल्हापूरच्या ज्योतिबाच्या चैत्र यात्रेला प्रारंभ झालाय. दख्खनचा राजा अशी ख्याती असणाऱ्या ज्योतिबाच्या चैत्र यात्रेचा मुख्य दिवस पौर्णिमा म्हणजे 16 एप्रिल आहे. यात्रेनिमित्त डोंगरावर भाविकांची मांदियाळी वाढली आहे. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक राज्यातूनही भाविक डोंगरावर दाखल होत आहेत.
विठ्ठल रुक्मिणी मूर्तीवर लवकरच वज्रलेप केला जाणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचा वज्रलेप अल्पावधीतच निघू लागल्याने मंदिर समितीसोबत विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी ऑनलाईन बैठक घेतली. यावेळी पुरातत्व विभागाचे अधिकारी 5 मे रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची पाहणी करणार आहेत. श्री गजानन महाराज मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. यामुळे शेगावात आजपासून भाविकांची मांदी यावेळी पाहायला मिळणार आहे. मंदिर प्रशासनाकडून दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सर्व सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. अकोला जिल्ह्यातील केळीवेळी गावात महादेवाची यात्रा उत्साहात पार पडली. बारूदखाना आणि आकाश दिवे हे या यात्रेचं वैशिष्ट्य असतं. रंगीत कागद वापरून बांबूच्या कमट्या तयार करण्यात येतात आणि त्यात बारूद भरून गावात मिरवणूक काढली जाते. त्यानंतर बारूदखाना फोडला जातो. आकाश दिवे सोडल्यानंतर या यात्रेची सांगता होते. वाशिम जिल्ह्यातील मंगळूरपीर तालुक्यात अमली बारसेनिमित्त महादेवाची यात्रा भरते. यानिमित्त भाविकांनी डोक्यावरील केसाच्या शेंडीनं गाडे ओढून नवस फेडण्याची अनोखी पद्धत आहे. यावेळी भाविकांनी शेंडीनं गाडे ओढून आपला नवस फेडला. नागपुरात भगवान महावीर जन्म कल्याण शोभायात्रा काढण्यात आली होती. जैन सेवा मंडळातर्फे भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. शोभायात्रेत बँड पथक ढोल ताशा आणि भगवान महावीरांचा संदेश देण्यात आला. तसंच बडकस चौक इथं जैन समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात रथयात्रेचं स्वागत केलं. सत्य अहिंसा आणि अपरिग्रहाचे पुरस्कर्ते 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती वाशिममध्ये मोठ्या उत्साहात साजरी झाली. यानिमित्तानं वाशिम येथील जैन बांधवांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं. आज सकाळी भगवान महावीर यांचा जैन मंदिरात अभिषेक करून त्यांची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. अकोल्यात महावीर जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जैन बांधवांनी भव्य रॅली काढली. अकोल्यातील जुन्या जैन मंदिरापासून ढोल ताशाच्या गजरात महावीर भगवानांचा नामघोष करत शहरातील मुख्य मार्गावरून ही यात्रा काढण्यात आली. यावेळी महावीर यांची प्रतिमा देखील ठेवण्यात आली होती. गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा इथं प्राणहिता पुष्करचं आयोजन करण्यात आलं. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्राणहिता नदीची पूजा झाली. त्यानंतर हजारो भाविकांनी नदीत स्नान केलं. 24 एप्रिलपर्यंत प्राणहिता नदीमध्ये पवित्र स्नान केलं जाणार आहे. पुष्करचा मुहूर्त दुपारी असल्यानं नागरिकांनी दुपारनंतर मोठ्या प्रमाणात गर्दी केली. पुढील 11 दिवस येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत जाईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांना केंद्रीय गृहमंत्रालयानं Y+ दर्जाची सुरक्षा दिली आहे. राणा यांच्या जीवाला धोका असल्याचा अहवाल केंद्रीय गुप्तचर यंत्रणेनं दिला आहे. त्यामुळेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी खासदार राणा यांना Y+ दर्जाची सुरक्षा देण्याचे निर्देश दिले होते. आजपासूनच त्यांना हे Y+ सुरक्षा कवच मिळणार आहे. अशी सुरक्षा असणाऱ्या नवनीत राणा राज्यातील एकमेव खासदार आहेत. साताऱ्यात बैलगाडी शर्यत स्पर्धेत आमदार शिवेंद्रराजे भोसले यांची जोरदार एंट्री बघायला मिळाली. आमदार शिवेंद्रराजे यांनी फळ्या फिरवत कार्यकर्त्यांसोबत गाण्याच्या तालावर टेका धरत जोरदार डान्स केला. या कार्यक्रमात महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटीलचा सातारी कंदी पेढ्याचा हार घालून सत्कार करण्यात आला. पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील पारगाव येथील बबन येवले शेतकऱ्यांना आपल्या बैलाचा 23वा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा केला. या बैलाचं नाव बाजाया असं आहे. यावेळी बबन येवले यांनी वाढदिवसानिमित्त गावजेवण. वाढत्या उष्णतेचा त्रास सगळ्यांनाच होतोय. प्राण्यांनाही त्याची झळ बसते. औरंगाबादच्या सिद्धार्थ प्राणी संग्रहालयात एका वाघानं हिट पळवण्यासाठी थेट पाण्याच्या धारेला चंगावर घेतलं. हौदात पाणी सोडलं जात असतानाच वाघ हौदाजवळ येऊन बसला. प्रचंड उकाडा असल्यानं वाघोबानंही पाण्याची धार अंगावर घेत थंड थंड कुलकुलचा अनुभव घेतला. अगदी जमिनीवर लोळत पाण्याची धार वाघानं आनंदानं अंगावर घेतली. गोंदियातल्या मोरगाव अर्जुनीच्या खिडकीमध्ये एक बिबट्या जखमी अवस्थेत आढळला. पुलाखाली असलेल्या पाईपमध्ये हा बिबट्या लपून बसल्याची माहिती स्थानिकांनी वनविभागाला दिली. त्यानंतर या बिबट्याला बाहेर काढण्यात आलं. डोक्याला पायाला आणि छातीला जखम झालेल्या या बिबट्याला नागपूरच्या गोठणगाव प्राणी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. येत्या ऑगस्टपासून भाईंदर ते वसई दरम्यान रो रो सेवा तसंच जलवाहतूक सेवा सुरू करण्याचा निर्णय महाराष्ट्र सागरी मंडळानं घेतलाय. सागरमाला योजनेअंतर्गत महाराष्ट्र सागरी मंडळानं हाती घेतलेल्या भाईंदर जेट्टी ते
प्रकल्पाचं बांधकाम पूर्ण झालंय. वसई जेट्टीचं काम प्रगतीपथावर आहे. या प्रकल्पाचं काम ऑगस्टपर्यंत पूर्ण करून भाईंदर ते वसई असा 3.5 किलोमीटरच्या जलमार्गावर प्रवासी वाहतूक करण्यात येणार आहे. एसटी कर्मचाऱ्यांचे वकील गुणरत्न सदावर्ते यांना घेऊन पोलीस साताऱ्यात दाखल झाले. सातारा पोलीस ठाण्यामध्ये सदावर्तेंची चौकशी केली जाणार आहे. त्यानंतर त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात नेलं जाईल. दरम्यान सातारा पोलीस ठाण्यासमोर मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. सदावर्तेंना उद्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे. गुणरत्न सदावर्तेंना सातारा पोलीस ठाण्यामध्ये आणल्यानंतर तिथं मराठा संघटनांच्या कार्यकर्त्यांनी सदावर्तेंविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मराठा संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यावेळी पोलिसांनी प्रसारमाध्यमांशी बोलण्यापासून रोखलं. नंतर त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.